नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला झटपट असा मस्त भात बनवून दाखवणार आहे। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका। त्यासाठी बघा, हे कोलम तांदूळ घेतलेले, ते वाटी गच्च भरून घेतलेले। आणि कोलम तांदूळ बघा एकदम बारीक आहेत आणि हे जुने तांदूळ आहेत। तुम्ही ह्या जागी बासमती घेऊ शकता, तुकडा घेऊ शकता, इंद्रायणी पण घेऊ शकता। आता ह्याच्यामध्ये बघा, ह्याच वाटीच्या प्रमाणे अर्धी वाटी मी सोयाबीन घेतले होते आणि ह्याला थोडंसं गरम पाण्यामध्ये भिजत घातले। एकदम छोटे छोटे आकाराचे होते बघा, भिजलेत, मस्त असे भिजले होते। एक 10 मिनिटं मी ठेवले होते गरम पाण्यामध्ये। आता हे आपण टाकताना स्वच्छ धुवून घ्यायचे, भिजत घालायच्या अगोदर बी कधी पण हे स्वच्छ धुवून घ्यायचे। 2 मीडियम आकाराचे बटाटे घेतले होते, असे छोटे छोटे साल काढून बघा तुकडे करून घेतलेले आहेत। आणि 2 चमचे मसूरची डाळ घेतलेली आहे। कुकर बघा मी गरम करत ठेवलेला आहे। आज आपण हा जे भात बनवणार आहे कुकरमध्ये बनवणार आहे। तुम्ही टोपात जरी बनवला तरी चालेल, सेम पद्धतीनं। त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया। तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे, त्यात टाकायचे आपल्याला एवढं तूप आणि ह्याच चमच्याच्या मापानं बघा मसूरची डाळ मी घेतलेली आहे। तेल तूप चांगलं गरम झालेलं आहे, त्यात छोटा 1 चमचा बघा मोहरी टाकायची। मोहरी बघा चांगली आपली भाजली गेलेली आहे। छोटा 1 चमचा जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचे, 2 तेजपत्ते, गॅस बारीक करायचा, अर्ध स्टार फूल घेतलेला आहे, 1 मसाला विलायची, 1 छोट्या आकाराचा दालचिनीचा तुकडा, 2 टाकायचे साधी विलायची, ह्याच्यामध्ये 6 लवंगा आणि 4 मिरी येते। हे सगळं बघा चांगलं भाजलं गेलेलं आहे, जास्त असं करपून द्यायचं नाही। त्यात टाकायचे मोठ्या आकाराचा 1 कांदा, असं जास्त बारीक पण नाही आणि जास्त असा मोठा पण कापलेला नाहीये। हा कांदा तुम्ही उभा पण कापू शकता। तर कांदा चांगला भाजून घेऊया। कांदा बघा हलकासा भाजला गेलेला आहे, गॅस केलेला आहे मीडियम। ह्याच्यामध्ये बघा 2 हिरव्या मिरच्या, 7 पाकळ्या लसणाचा, अर्धा इंच आलं असं मी कुटून घेतलेलं आहे, असं मोठं मोठं। तुम्ही जरी पेस्ट घेतली तरी चालेल। आणि जी मिरच्या होत्या ना, ह्या पोपटी कलरच्या होत्या, तिखटवाल्या नव्हत्या। तर हे 1 मिनिटभर आपण परतून घेऊया। मस्त बघा असं भाजलं गेलेलं आहे, गॅस आपला मीडियम आहे। त्यात टाकायचे बघा थोडीशी चिमूटभर आपल्याला हिंग पावडर आणि हळद। हिंग पावडर, जिरे टाकल्यानंतर, जिरे मोहरी टाकल्यानंतर पण तुम्ही टाकू शकता। आता ह्याच्यात टाकायचे आपल्याला 1 टोमॅटो मीडियम आकाराचा घेतलेला आहे। आता हे पण आपण 1-2 मिनिटं एकसारखं आपण परतून घेऊया। मस्त बघा मी परतून घेतलेलं आहे, अशा पद्धतीत बघा मसाला झालेला आहे। ह्यात टाकायचे बघा 1 चमचा गरम मसाला पावडर। खूप साऱ्या रेसिपी टाकल्यात गरम मसाला, भाताचा मसाला वगैरे सगळं मी अपलोड केलेलं आहे, बिर्याणी मसाला वगैरे। चवीप्रमाणे मीठ टाकायचं, मिक्स करून घेऊया। आता त्यात टाकायची ही जी आपण सोयाबीन भिजत घातलेली, त्यात टाकायचे आपल्याला हा बटाटा। ह्यातलं साहित्य थोडंसं कमी जास्त पण तुम्ही करू शकता, जसं सोयाबीन घेतलं आहे मी, बटाटा घेतला आहे मी। खूप सारे असे लोक कमेंट करतात की बाबा भातामध्ये थोडंसं वेगवेगळं दाखवा। आता खूप रेसिपी मी पहिल्या पण अपलोड केलेल्या आहेत ते। आता ह्यात टाकायची मसूरची डाळ। आता ह्या मसूरच्या डाळीच्या जागी तुम्ही मुगाची डाळ पण टाकू शकता, सालीवाली टाकली तरी चालेल आणि बिन सालीवाली जरी टाकली तरी चालू शकते। अक्का मसूर वगैरे सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत भाताच्या। आता हे आपल्याला 1 मिनिटभर फक्त परतून घ्यायचं मीडियम गॅसवर। परतून घेतलं आहे बघा 1 मिनिटभर। त्यात टाकायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर, मिक्स करून घेऊया। मिक्स करून झाले बघा कोथिंबीर टाकल्यानंतर, त्यात टाकायचे आपल्याला तांदूळ। तांदूळ 2 ते 3 पाण्याने चांगले चोळून चोळून धुवायचे। आता हे मी तांदूळ पण टाकून घेते। तांदूळ बघा मी टाकून घेतलेले आहेत। आता हे मिक्स करून घेऊया, गॅस आपला आहे मीडियम। मिक्स करून घेतलेला आहे बघा। आता ह्याच्यामध्ये मी कशी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, तुम्ही त्या जागी तुम्हाला जर हिरवी मिरची नसेल खायची तर तुम्ही लाल मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल। आता आपण त्या वाटीनं जी तांदूळ घेतले होते ना, त्याच वाटीनं बघा हे मी पाणी घेतलेलं आहे। 1 वाटी तांदूळ आहे, बाकीचं आपलं साहित्य पण आहे। जुने तांदूळ असले तर पाणी जास्त टाकायचं आणि जर नवीन असेल तांदूळ तर पाणी कमी टाकायचं, हे पण लक्षात ठेवायचं। आता हे बघा मी 3 वाट्या बरोबर तांदूळ पाणी टाकलेलं आहे। 1 वाटीला 3 वाट्या मी पाणी टाकलेलं आहे, तेवढं माप बरोबर होतं। नवीन असलं तर थोडंसं कमी टाकलं तरी चालेल। आता हे थोडंसं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते। मिक्स करून बघा हे घेतलेलं आहे। आता तुम्हाला मी सांगते, जर तुम्हाला मिठाचं प्रमाण म्हणा किंवा मिरचीचं प्रमाण म्हणा जर तुम्हाला बघायचं असेल का नाही, तर हा गॅस मिडियमच ठेवायचा आणि हा भात चांगला उकळून द्यायचा। मग टेस्ट करून बघायचा की बाबा मीठ कमी आहे किंवा मिरची कमी आहे, आणि त्याच्यानंतर कुकरचं आपल्याला झाकण लावलं तरी पण चालते। तर मी झाकण लावून घेते आणि मिडियम गॅसवर किंवा बारीक गॅसवर ह्याच्या मी 4 शिट्ट्या करून घेणार आहे। कुकरच्या बघा 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पूर्ण थंड झाला की खोलायचा, तोपर्यंत खोलायचं नाही। आणि बारीक गॅसवर जरी केला तरी चालते किंवा फास्ट गॅसवर जरी केला तर चालेल। बघा मस्त असा भात शिजला गेलेला आहे आणि 1 नंबर होतो। तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीने। खूप भाताच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत बघा अशा पद्धतीचा, आणि एकदम मोकळा मोकळा असा होतो, चवीला तर 1 नंबर होणार। करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।